आज आपण पाहत असाल तर महाविकास आघाडीचं सरकार असताना गेल्या पहिल्या 3 वर्षामध्ये मोठ्या प्रमाणात निधी कुडाळ मालवण मतदारसंघात आला आणि ह्या निधीला स्थगिती देण्याचं काम या महायुती सरकारने केलेलं होतं. परंतु कोर्टाच्या माध्यमातून या कामांना स्थगिती उठवल्यानंतर बरीच विकास कामं आज या ठिकाणी होत आहेत. त्या विकास कामातील काही विकास कामांची उद्घाटनं करण्याचं कामसुद्धा विरोधी उमेदवार करत आहेत. हे सर्व श्रेय आमदार वैभव नाईक असतील किंवा महाविकास आघाडीच्या मुख्यमंत्र्यांचं हे श्रेय होतं. आणि आज फिरत असताना आपण पाहत असाल की सर्वसामान्यातील आमदार म्हणून वैभव नाईक यांची ओळख आहे. सर्वसामान्यांच्या सुखदुःखामध्ये वैभव नाईक भेटत आहेत, मिसळत आहेत. त्यामुळे वैभव नाईक यांना 25,000 मताधिक्य मिळून ते या ठिकाणी विजयी होते याची खात्री आमच्या महाविकास आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांना नेत्यांना आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.